नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक नामदेव भुतेकर. गतवर्षी आपल्या महाविद्यालयामध्ये राज्यस्तरीय स्पर्धा प्रोजेक्ट कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये विविध महाविद्यालयामधून 54 प्रोजेक्ट्स हे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे आले होते. त्यामध्ये आपण वन बाय वन सगळे प्रोजेक्ट बघणार आहोत, पण आत्ता सुरुवातीला या सिरीजमध्ये आपण 4 हे प्रोजेक्ट आणि हे 2 असे टोटल 6 प्रोजेक्ट आपण बघूया. The name of our project is modification of HHO kit to enhance the performance of IC engine. So what is basically a HHO kit? Many of us are ignorant about it. So here we have a kit which is usually available in market. So what are the modifications that we have done in this kit? So, this kit conducts electrolysis process, cause of which we get, if we conduct electrolysis process of water, we get hydrogen and oxygen as the substitute elements. And this substitute elements can be used to enhance the performance of the engine. How? So we know that hydrogen burns itself and oxygen supports burning. And the calorific value of hydrogen is quite more than that of petrol. And oxygen as it is we need to create an air-fuel mixture. So what we have done here, we have modified the plate material that is used. Here we have used stainless steel 316L. Which is the best material for electrolysis after titanium. Then we have changed the electrolyte which is used in this kit. Usually we use KOH for as an additive for the electrolysis process. But here we have used NaOH which gives more better efficiency than KOH. So what have we basically done? We give the supply, normal electricity supply to the kit that is given to the anode and cathode. And from there, the electrolysis process takes place and hydrogen and oxygen are generated. This hydrogen and oxygen are then given to the air vent that comes from the air filter and goes to the carburetor. So the mixture that is created is a strong mixture of that is air fuel mixture plus hydrogen and oxygen. Then the mixture is given to the IC engine and combustion process takes place. As we know, in normal engine, the combustion process, after the combustion process, the exhaust are almost 40 to 50%. That is incomplete combustion. So because of hydrogen and oxygen, this combustion process is enhanced and the efficiency is increased up to 80%. So the exhaust gases that come out are nearly about 10 to 20%. So that we have checked it on this machine where the various factors are checked, that is CO, CO2, NOx, HC, etc. What are the advantages of using this kit? The first advantage, as I said before, the pollutants that are coming out, they are reduced. This eventually affects the mileage. It increases the mileage of the engine by 30 to 40%. Third factor is it reduces the noise of the engine. Fourth, the temperature of the engine. We have conducted a test of 5 minutes in which the temperature of his engine after installing the kit has reduced by 5 to 7 degrees. Okay, thank you. Good. Well, good afternoon sir, my project title is crank operated tricycle for physical handicapped person. There will include the crank attached to the wheel and they are using the steering wheel, steering to attach universal joint. There will crank will be rotate then steering. So let's see the demo. First upon just handle push and pull. There crank is rotated, then wheel power transmitted. The all
all wheels connected to the frame. There will first crank operate, then wheel power transmit. There two wheels operating there. There was operating their tricycle for physical handicapped persons. There is a new advancement is steering system included there. Old system is chain drive use and must be two hand required. They're using first hand, just only one hands, there will be required use their cycle. Turning system is include handle, steering. There 32 degree turning position there, cycle. And braking system also connected there, steering wheel. And speed control, you all brake there. ह्याचं कॉस्ट 5,500 रुपये. नाही नाही हो, आम्ही डिझाईन केलं आहे फिजिकल हँडिकॅपसाठी. हो हो, मार्केटमध्ये चेन ड्रायव्हचा खूप जास्त फरक पडतो, कारण ते महाग आहे याच्यापेक्षा. ते आम्ही चौकशी केली, 8,500 ते 9,000 भेटतं ते. आमचं 5,000 ते 5,500 रुपये भेट. थँक्यू सर. आम्ही झील कॉलेजमधनं आलेलो आहे. आमच्या प्रोजेक्टचं आमचा टॉपिक आहे शेवग्याच्या शेंगापासून पाण्याचं शुद्धीकरण. जसं की गावाला खूप पावसाळ्यात गढूळ पाणी आपल्याला मिळतं प्यायला, पण तिथं शेतकऱ्यांना माहिती, ते डायरेक्ट तुरटी घेतात, तुरटी, आणि ती फिरवतात पाण्यावरती, ज्याने की गाळ खाली साचतो. पण त्यांना हे माहिती नाही की तो खूप आपल्याला हानिकारक आहे आपल्या शरीरासाठी. म्हणून त्याच्याऐवजी आम्ही बायोकॉग्युलंट, म्हणजे शेवग्याच्या शेंगाचे जे बिया असतात त्यापासून एक कॅप्सूल तयार केलेली, ज्याची की 1 ग्रॅम त्याची क्वांटिटी आहे. आणि आम्ही हा कोड तयार केला आहे. त्या कोडमध्ये आम्ही असं हे केलेलं आहे, टेस्ट, वेरियस टेस्ट घेतलेले, टर्बिडिटी टेस्ट, नेफ्लो, परत जार टेस्ट घेतलेत, आणि त्याच्यावरनं आम्ही ऑप्टिमम डोस फाइंड आउट केला आहे. त्या ऑप्टिमम डोसमध्ये समजा टर्बिडिटी 0 to 50 आली, इतर हे दिलेलं आहे, 0 to 50 आली, 0 to 50 आली तर 84 आली, तर 0.6 ग्रॅम पर लिटरला टाकायचं. म्हणजे आम्ही हे डिझाईन केलेलं 15 लिटरला आहे, त्यानुसार 9 ग्रॅम कॅप्सूल इथं आपण एंटर केली, जी टर्बिडिटी आली ती या कॅप्सूल इंडिकेटरमध्ये, ती फक्त इथं जर आपण एंटर केली जसं की तो दाखवतो आहे, हां 50 ग्रॅम 50 ग्रॅम आपण इथं एंटर केली आणि स्टारचं बटन दाबलं की ते आपल्याला व्हॅल्यूज दाखवतं. मिक्सिंग किती कॅप्सूल, 3 ग्रॅमचे 3.5ची एक आणि 2 ग्रॅमची एक, असे 3 कॅप्सूल टाकायचे आपण ह्याच्यात, कॅप्सूल कॅप काढून आणि ते मिक्सिंग करायचं. हे आम्ही 30 RPMची मोटर बसवली येतात, तर ते 20 मिनटं आपण त्याचं फ्लॉक्युलेशन, ही एक कन्सेप्ट असते, तर ती आपण कॅरी आउट करायची त्यात कॉयग्युलेशन प्रोसेस. त्यांनी जे निगेटिव्हली चार्ज आणि पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल्स एकत्र येऊन ते खाली सेटल होतात आणि मग त्यातनं आपल्याला टर्बिडिटी रिड्यूस होती. रिड्यूस, हेच कोडमध्ये आम्ही सांगितलेलं इथं की इनिशियल टर्बिडिटी जेव्हा आम्ही घेतली पाण्याची वेगळ्या वेगळ्या सॅम्पलची, 0 to 50 पहिल्यांदा आम्ही हे घेतलं, 48 आली त्याची इनिशियल टर्बिडिटी त्या पाण्याची. मग त्यात आम्ही 0.6 ग्रॅम ॲड केलं, म्हणजे आम्ही ऑप्टिमम डोस काय फाइंड आउट केलेलं आहे जार टेस्ट ते परफॉर्म करून. आणि त्यानंतर फायनल टर्बिडिटी किती आली त्याची, 9. स्टँडर्ड व्हॅल्यू जी असती म्हणजे टर्बिडिटी पाण्याची असावी ती 5 to 10 या PPMमध्ये असावी. तर ते ह्याच्या कंडिशन्समध्ये सगळं हे होतं, बसतं आमचं, पार्ट्स पर मिलियन युनिट आहे NT. सर, आमच्या प्रोजेक्टचं नाव ड्युअल डिस्क लॅपिंग आहे. आम्ही इथं 3 फेज इंडक्शन सप्लाय हे केलेलं आहे, 3 फेज इंडक्शन मोटर पण आहे, 0.25 हॉर्स पॉवरची मोटर ही. इथं आम्ही गिअर अँड पिनियन अरेंजमेंट केलेली आहे. गिअर अँड पिनियन अरेंजमेंट नंतर आम्ही वरती तसंच हे गिअरचं हे शॉफ्ट जोडून आहे ना, वरती याला वी बेल्ट ड्राईव्हला आम्ही अटॅच केलेली आहे. वी बेल्ट ड्राईव्ह बिगर पुली, स्मॉलर पुली इथं बेअरिंग लावून हे फिट करून ठेवलेलं आहे.
इथनं होणार होऊ नये म्हणून, लूज वगैरे होऊ नये म्हणून. त्यानंतर आम्ही इथं शाफ्ट जोडलेला, इसेंट्रिक ड्राईव्ह आहे त्याला, शाफ्टलाच इसेंट्रिक ड्राईव्ह जोडल्यामुळं तर इथं इसेंट्रिक पिन आणि इसेंट्रिक हब आहे. इथं इसेंट्रिक हब आहे, वरती इसेंट्रिक पिन आहे. इथं कॉलर वगैरे जाऊन ते फिक्स केलेलं आहे. इथं मिडल डिस्कला फिक्स केलेलं आहे, ते मिडल डिस्क आहे. मिडल डिस्कमध्ये ते आम्ही बुशसाठी अरेंजमेंट केलेली आहे. मिडल डिस्कला इथं बुशसाठी अरेंजमेंट केलेली आहे, त्यामुळे या रनिंग झाली नाही. हे फिरलं ना, शाफ्ट वगैरे फिरले ना, तर ते इसेंट्रिक ड्राईव्ह इसेंट्रिकली फिरू शकतं. ते इसेंट्रिकली फिरतं आणि ते इथं वरती आम्ही पॉलिश पेपरचा यूज केलेला आहे. अप्पर डिस्क आणि लोअर डिस्कला दोन्ही साईडनी फिनिशिंग होती, सुपर फिनिशिंग होती. मेन ॲडव्हान्टेज तेच आहे, सुपर फिनिशिंगसाठीचं मेन ॲडव्हान्टेज ते बुश वगैरे असतात ना, सुपर फिनिशिंग झाली पाहिजे. मेन सुपर फिनिशिंग झालं पाहिजे. ॲप्लिकेशन मेन सुपर फिनिशिंगसाठी केलेलं आहे. अजून रन करून दाखवतो सर आम्ही आत्ता तुम्हाला. सर असं फिनिशिंग होतं सर ते. जर आत्ता आम्ही स्टोन, आता हे आम्ही पॉलिश पेपर यूज केला आहे, हे जागी आम्ही स्टोन यूज करणार आहे. हे आता सध्या सॉफ्ट मटेरियल होते ते, त्यानंतर आम्ही आता हार्ड मटेरियलसाठी पण आमची इम्प्रूव्हमेंट आहे. आणि नॉईज होतो त्यासाठी आम्ही ग्लास काय साऊंडप्रूफ ग्लास लावणार आहे सध्याला. आणि व्हॅक्युम त्यातले बर हे करण्यासाठी व्हॅक्युमचं एक आणि कुलिंग अरेंजमेंट एक करायचं, जरा गरम होते, त्यासाठी आम्ही हे प्रोजेक्ट केलेलं. थँक्यू सर.